हॅलो, मी मंदाकिनी पाटील. माझ्या थ्रेड अँड बटन्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला चित्रात दाखवलेल्या काळ्या रंगाचा फ्रॉक आहे, त्याचं पेपर पॅटर्न करून दाखवणार आहे. त्याचं मेजरमेंट काय आहे ते दाखवणार आहे आणि त्याला किती कापड लागलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा चित्रात दाखवलेला फ्रॉक आहे ना, त्याचं मेजरमेंट, त्याची पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला कसं शिवायचं ते समजेल. हे पहा, आधी छाती घ्यायची. छाती 32 आहे. 32चा 1/4 अधिक 2, 32चा 1/4 8, 8 अधिक 2 10. ही त्याला रुंदी म्हणतात. ही रुंदी अशी 10 इंच घ्यायची. हे 10 इंच घ्यायची. आणि उंची आपली कमर उंची आहे. कमर उंची 14, 14 अधिक 1 15. ही उंची घ्यायची. ही 15 इंच घ्यायची. इकडनं पण 15 इंच घ्यायचं. हे सरळ जोडून द्यायचं. अशी ही चौरेगी घडी घ्यायची. ही दुहेरी घडी आहे. ही दुहेरी घडी आहे. अशी ही चौरेगी घडी घ्यायची. 4 पदरी घडी घ्यायची. आपण परत 2 पदर अजून कापून घेऊ. इथून कट करायचं. ठेवून घ्यायचं. हे सारखं कापून घ्यायचं. हा मागचा पुढचा भाग झाला दोघी आपले. यावर आपण माप टाकू. याची गळा रुंदी घेतली आहे मी 2.25. 2.25 ते 2.5 इंच घ्यायचं. शोल्डर 13 इंच आहे. 13च्या निम्मे 6.5 अधिक पाव इंच, 6.25 घ्यायचं. याच्यापेक्षा अर्धा इंच मुंडाखोली कमी घ्यायची. घडी घालून घ्यायची. याच्या हे 6 इंच घेतली आपण. 6.25 घेतला आपण. याच्या निम्मे करायचं. 3 वर एक रेषा असं. आकार द्यायचा. आणि पुढचा भाग इथून 1.5 इंच घ्यायचं. इथे पाव इंच घ्यायचं आणि इथून असा आकार द्यायचा. बाहेरून द्यायचा. याला असा थोडा बाहेरून द्यायचा. गळा घ्यायचा. गळा मागचा गळा 3 इंच, 3 ते 3.5 इंच घ्यायचा आणि पुढचा गळा 6 इंच. असा हा चौकोन पूर्ण करून घ्यायचा.
रेषा ओढून घ्यायची. इथे आकार द्यायचा, मागच्या गळ्याचा गोलावा आकार द्यायचा. आणि या गळ्याला भी आकार द्यायचा. अर्धा इंच आडे उतार घ्यायचा. याला सरळ असं जोडून द्यायचं. खाली इथे 1 इंच घ्यायचं आणि असं तिरपं हे लावून घ्यायचं. याच्या निम्म्यावर पुढचे हे 9 इंच आहे, 9च्या निम्मे 4.5. इथे जवळजवळ 4 ते 4.5 इंचाचा डास घ्यायचा. अर्धा इंच या बाजूने, अर्धा इंच या बाजूने, दोघे बाजूने अर्धा इंच घ्यायचं आणि असं तिरपं जोडून द्यायचं. असं तिरपं जोडायचं. या बाजूने पण तिरपं जोडायचं. असे कट करायचं. बघा हे अर्धा इंच हे मागचा भाग 4 पदर काटायचे. मागचा भाग 4 पदर काटायचे. शोल्डर पण 4 पदर काटायचे. मागचा गळ्याचा आकार आहे, हे पण 4 पदर काटायचे. आणि या पुढचा भाग आहे ना, याला फक्त हा गळा काटून घ्यायचा. ही गळा काटायचा. हे जसं आखलं तसं इथे पण आखून घ्यायचे. आणि इथे मागच्या भागाला खूण म्हणून मध्यभागी इथे कात्रीने खूण करून घ्यायची. ते याला चक्का म्हणतात. कात्रीने अशी खूण करून घ्यायची. पेपर पॅटर्न हे असं असं कपड्यावर ठेवायचं आणि कापड काटायचा. पुढच्या भागाचा हा जो आपण आतून बाहेरून आकार आहे हा पण काटून घ्यायचा. हा पुढील भाग आहे. मागील भाग. आणि या फ्रंटला घेर आहे. आपला हा कापड आहे समजा, काळा कापड. तर त्या घेराची उंची कशी घ्यायची? आपली पूर्ण उंची असते ना, पूर्ण उंचीतून कमर उंची वजा करायची. कमर उंची वजा करायची.
पूर्ण उंची आपली 38 आहे. 38 मधून 14 वजा करायचे झाले 24. हिच्यामध्ये 2 इंच खाली पट्टी वाढण्यासाठी मिळवायचे. आपल्याला खाली पट्टी वाढायची असली तर 1.5 ते 2 इंच मिळवायचे, नाही तर पिको करायचा असला तर 1 इंच मिळवायचं. म्हणून आपल्याला ते नेटचं कापड आहे त्याला आपल्याला खाली पिको करायचं आहे, म्हणून त्याच्यात 1 इंच मिळवायचं. आणि पट्टी वाढायची असली, खालची पट्टी वाढायची असली, समजा आपल्याला खालची अशी पट्टी दुमडायची असली ना तर त्याला 1.5 ते 2 इंच मिळवायचं. म्हणजे 24 अधिक 2 26 झाले. तर ही पट्टी अशी वाढून घ्यायची आणि हे असं आपलं 26 इंच घ्यायचं. ही आपली कापडाची रुंदी झाली. ही कापडाची आपली उंची झाली. ही उंची आपल्याला 25 इंच घ्यायची आहे. हे 25 घ्यायची. असा हा कापड 5 मीटर कपडा आहे. त्या 5 मीटरच्या कपड्यामध्ये अशा हिशोब करून त्याच्या पट्ट्या घ्यायच्या आणि त्याचा घेर तयार करायचा. हा आपला घेर तयार झाला. आता बाही आहे. तसंच नेटच्या कापडाखाली आपल्याला चमकीचा कापड लागलेला आहे, सॅटिनचा काळा कापड लावलेला आहे. सॅटिनचा काळा कापड लावलेला आहे. त्याचा मी असा हिशोब करून दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्या 2 पट्ट्यांच्या चुण्या घ्यायच्या आणि त्याच्यावर नेटचं कापड लावायचं आणि याला 3 मीटर कॅन वापरलेला आहे. कॅनची उंची आधी नेटच्या कापडाची आपण हे नेटचं कापड आहे. नेटच्या कापडाची केली आपण. नेटच्या कापडाखाली आपण काळं शॅटिनचं कापड वापरलेलं आहे. त्या काळ्या शॅटिनच्या कापडाची पण अशीच घडी करून घ्यायची आणि नेटच्या कापडापेक्षा शॅटिनच्या त्या काळ्या कापडाची उंची 3 ते 4 इंच कमी घ्यायची. 3 ते 4 इंच उंची कमी घ्यायची आणि त्याचे पण असेच 2 तुकडे करून घ्यायचे. कापडामध्ये 2 किंवा 3 तुकडे होतात. ते 3 तुकडे समान उंचीचे करून घ्यायचे आणि ते एकमेकांना जोडून घ्यायचे आणि त्याला वरती चुण्या घ्यायच्या. खाली पट्टी वाढून घ्यायची आणि त्याच्या चुण्या घ्यायच्या. त्या शॅटिनच्या कपड्याला, काळ्या शॅटिनच्या कपड्याला पण चुण्या घ्यायच्या आणि नेटचा कापड आहे त्या नेटच्या कापडाला पण चुण्या घ्यायच्या आणि तो समान घेर तयार करून घ्यायचा. चुण्या घेताना खाली पट्टी वाढायची आणि सुलभ बाजूने कापड आहे समजा, त्या सुलभ बाजूने अशा ह्या चुण्या घ्यायच्या. अशा दाट अशा आहेत. पूर्ण 5 मीटर कपड्याच्या असतात ना त्या अशा ह्या चुण्या घ्यायच्या. ह्या चुण्या सॅटिनच्या नेटच्या कापडाच्या पण घ्यायच्या आणि सॅटिनच्या कापडाच्या पण घ्यायच्या आणि त्या एकमेकांना जोडून द्यायच्या. वरती नेटचं कापड, खाली सॅटिनचं कापड आणि त्याच्या खाली मी कॉटनचं काळं कापड वापरलेलं आहे. आणि असे हे 3 लेअर होतात. 3 लेअर झाल्यानंतर हा जो साधा कापड असतो, कॉटनचा साधा काळा कापड आहे, याला मी कॅनकन लावलेली. कॅनकनची उंची मी 13 इंच घेतलेली आहे आणि त्याच्या 13 इंचाच्या सारख्या 3 मीटरच्या सारख्या पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्या चुण्या घेऊन त्या इथे अशा जोडलेल्या. हे कॅनकनचं कापड, त्या चुण्या घेऊन मी ह्या अशा त्या जोडलेल्या आहेत.
आणि हा असा घेर पूर्ण हा इथून इथपर्यंत हा पूर्ण घेर तयार करायचा आणि तो पूर्ण घेर झाल्यानंतर आपली ही बॉडी असते ना, याला जोडायचा. ही बॉडी शिवताना हा मागचा भाग आहे, याच्यावर हा पुढचा भाग ठेवायचा. पुढचा भाग आधी आड्याला, याला आड म्हणतात, आड्याला आड जोडून घ्यायचं. इथे हे डास घेऊन घ्यायचे चारी बाजूनं, मागच्या पुढच्या भागाला दोघे डास घेऊन घ्यायचे. डास घेतल्यानंतर मागच्या भागाला आणि पुढच्या भागाला गडपट्टी लावून घ्यायची. गडपट्टी लावायची आणि नंतर मग हे साईड जोडून घ्यायची. या साईडनं जोडून घ्यायचं आणि आर्म होल असतो हा मोजून घ्यायचा किती येतं. याला खाली असा हा हे इथे चुण्या घेतलेल्या असतात, हा घेर असा जोडून द्यायचा. असा या चुण्या घेऊन बरोबर चुण्या घ्यायचा. हा पेपर आहे, पेपरला व्यवस्थित चुण्या घेता येत नाही आहे, कपड्याला व्यवस्थित चुण्या घेता येतात. मी तुम्हाला शॅम्पल म्हणून दाखवते, म्हणून इथे अशा चुण्या घ्यायच्या. हे याला असं जॉईन करून द्यायचं, इथे जॉईन करून द्यायचं. इथे जॉईन केल्यानंतर इथे आधी जॉईन करायच्या आधी इथे बेल्ट लावायची. तर ती बेल्ट आपल्या घेराची उंची असते ना, घेराची उंची असते, घेराच्या उंचीपेक्षा 6 ते 7 इंच उंची जास्त घ्यायची या बेल्टची. असे दोन पदरी असे हे दोन कपड्याचे तुकडे काढून घ्यायचे. हा एक बेल्ट तयार झाला. त्याला खाली असा आकार द्यायचा. हा असा इथून असा शिवून घ्यायचा. हा असा शिवून घ्यायचा आणि इथून उलट करून घ्यायचा आणि तो इथे मागच्या भागाला इथे असे जोडायचे. इथे जोडायचा असं, इथे शिलाई घेऊन घ्यायची. त्याच प्रकारे इकडच्या बाजूने पण दुसरा बेल्ट शिवायचा, तो इथे शिवायचा. असा इथे शिवून घ्यायचा. इथे शिवल्यानंतर हे जोडून घ्यायचा. पुढचा भाग एकमेकांना जोडून घ्यायचा. एकमेकांना जोडल्यानंतर इथे घेर जोडायचा. घेर तयार करून घ्यायचा आणि तो घेर इथे जोडायचा. म्हणजे आपली फ्रॉक तयार होते. या फ्रॉकला मी गळ्याच्या आकाराची गडपट्टी काढलेली आहे. गळ्याच्या आकाराची गडपट्टी काढू. गळा आपला 6 इंचाचा आहे. इथे 2.25 इंचाची घेर घ्यायची आणि इथे हा 6 इंचाचा गळा घ्यायचा. हा जोडलेला आहे असा. आणि याच्या इथे जवळजवळ 2.5 इंच घ्यायचं. इथे पण असं 2.5 इंच घ्यायचं आणि हे असं तिरपं जोडून द्यायचं. इथे थोडासा असा गोलावा घ्यायचा. इथे पण असा थोडासा गोलावा घ्यायचा. असा थोडा गोलावा घ्यायचा. इथे पण थोडासा असा गोलावा घ्यायचा आणि हे गडपट्टी कापायची.
गळ्याच्या आकाराची गळपट्टी कापायची, त्यामुळे गळ्याचा आकार छान येतो, आपल्याला शिवायला सुद्धा सोपं जातं. गळ्याच्या आकाराची ही गळपट्टी लावून गळा तयार करून घ्यायचा. आणि त्यावर मी काय केलं, हा गळा आहे ना, गळ्याची इथून किनार, या कपड्याची इथून किनार वाढून घ्यायची, अशी ही किनार अशी वाढवायची, अशी इकडची इकडची अशी, ही सर्व इथून ही किनार अशी वाढवून घ्यायची. त्याचप्रमाणे इकडची पण वाढवायची, इकडची पण वळवून घ्यायची किनार अशी, किनार अशी वळवून घ्यायची. ही सर्व किनार अशी सर्व या बाजूने तशीच या बाजूने पण वळवून घ्यायची. आणि गळा, या गळ्याला मी जवळजवळ इथून 1.5 ते 2 इंचावर, इथून 1.5 इंच, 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 1.5 इंच, 1.5 इंच आणि 1.5 इंच अशा ह्या खुणा करून घेतल्या. इथे नेटच्या कपड्याची झालर तयार केली. असा डबल कपडा घेतला, त्याची उंची 3 इंच घेतली. लांब लांब पट्टी तयार करायची, आपल्याला जेवढा कापड असला तेवढा लांब लांब अशी लांब लांब पट्टी तयार करायची. आणि ही अशी शिवून घ्यायची आणि ती सुलट करायची. शिवल्यानंतर ती सुलट करायची आणि त्याची अशा मी सुण्या घेतल्या. याची झालर तयार करायची. या कापडाची अशी पूर्ण झालर तयार करायची. ही झालर मी अशी इथून लावली, ही झालर अशी इथून अशी अशी लावायची. या बाजूने पण अशी लावत लावत घ्यायची, ती अशी अशी लावत लावत पूर्ण गळ्याला ही झालर तयार करून ती लावून घ्यायची. झालर तयार केल्यानंतर इथून अशी आपली समजा ही झालर तयार झाली ही, आणि इथून मग ही तयार केलेली गळपट्टी अशी हिच्यावर नुसती अशी ठेवून घ्यायची आणि इथे अशी शिलाई घेऊन घ्यायची आकारानुसार. हे अशी झाला आपला पुढचा भाग तयार झाला. एकमेकांना जोडायची. आता आपण याला उडती बाही लावलेली आहे, तर बाही बघू आपण. फुल राऊंडची फुल स्केलची मी बाही लावलेली. फुल सर्कलची. मग कपड्याची अशी कपडा घ्यायचा, कपड्याची चौपदरी घडी घ्यायची. कपड्याची आपण चौपदरी घडी घ्यायची. मी इथे 10 इंच घेतले, समजा 10 असं 10 इंच घेत जायचं. 10 हे 10 हे 10 हे 10 हे 10
इंच असं जोडून द्यायचं. कात्रीने कापून घ्यायचं. उलगडायची अशी. इथे सेंटरला खून करून घ्यायची आणि आपला आर्महोल असतो. आपला आर्महोल समजा 16 आहे. 16च्या निम्मे 8 इंच, 8च्या निम्मे 4 इंच. मग इथून असं 4 इंच घ्यायचं. 4 या 4च्या निम्मे करायचं. परत अधिक अर्धा इंच घ्यायचं. 4.5 घ्यायचं. 4.5 याच्या निम्मे करायचं. 4.5च्या निम्मे 2.25. इथे 2.25 वर खूण करायची. इथे वरती 2.25 घ्यायचं. इथे 2.25 घ्यायचं. असं 2.25 घ्यायचं. असं 2.25 इथून जे आलं ते घ्यायचं आणि इथून 2.25 हा राऊंड असा पूर्ण करायचा. आणि इथे नाट करून घ्यायचं. खूण करायची इथे. हा भाग आपल्या खांद्यावर आला पाहिजे. हा भाग आपल्या बरोबर खांद्यावर आला पाहिजे. जोडताना आपण हा मागचा पुढचा भाग इथे जोडतो ना, तो हा भाग बरोबर इथे आला पाहिजे असा. म्हणजे उंच भाग वरती येतो. हा उंच भाग वरती येतो, खालचा भाग खाली जातो. अशी जोडायची बाई. हे भाग आपण एकमेकांना जोडतो. इथे इथे आड्याला आड्या आपण समजा इथे जोडलेला आहे. मग हा भाग जोडताना बरोबर इथे आला पाहिजे असा. मग असा राऊंडला हा जोडत जोडत जायचा. असं राऊंड राऊंड करत इथे इथे असं हा पण असा जोडत जोडत जायचा. मग असं ठेवायचं. असं हा भाग इथे जोडायचा. असं जोडत जोडत हा जो भाग आहे हा इथे खाली आपल्या इथे खाली येतो. असा आपला हा काळा फ्रॉक तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.